नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत। गेल्या काही दिवसापासून अख्ख्या जगभरावरती संकट आलेलं आहे आणि या संकटापासून आपला बचाव होण्यासाठी आपण काही नियमांचे पालन करतोय, ते सुद्धा काटेकोरपणाने। तर घरी आणलेल्या भाजीपाल्यांची काळजी मी कशी घेते किंवा भाजीपाला कसा स्वच्छ करते हे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे। बरेच दिवसापासून असं डोक्यात होतं की आपण हा व्हिडिओ बनवू, पण त्याचा योग हा आज आलेला आहे। तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर पुढे आपल्या गरजू व्यक्तींना आपल्या ग्रुपवरती शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन साध्या सोप्या पारंपरिक रेसिपी तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील। चला तर मग आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर सुरुवातीला आपल्या घरी भाजीपाला आणल्यानंतर आपला किचन ओटा अगोदरच साफ असावा, म्हणजे त्या ठिकाणी कोणत्या वस्तू नसाव्यात किंवा आपण स्वयंपाक केलेला ते सुद्धा नसावा। एका साईडला गॅस करून घ्यावा आणि त्यानंतर पूर्ण ओटा हा मोकळा करून घ्यावा आणि आणलेल्या पिशव्या डायरेक्टली ओट्यावरती आणून ठेवाव्यात आणि त्यानंतर आपल्या हाताला सॅनिटायझर करून तोंडाला मास्क लावावा आणि नंतरच आपल्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्या आपण प्रत्येक वेगवेगळ्या भांड्यांमध्ये काढून घ्याव्यात। म्हणजे जर आपल्याकडे चाळण्या वगैरे किंवा एखादे मोठाले छोटाले पातेले असतील त्यामध्ये सर्व वेगवेगळा भाजीपाला निवडून घ्यावा। तर आणलेला सर्व भाजीपाला मी वेगवेगळ्या निवडून वेगवेगळ्या भांड्यांमध्ये ठेवलेला आहे। तर हे पहा, आता या ठिकाणी मी एक कुकर घेतलाय आणि कुकरमध्ये 2 तांबे असं मी पाणी टाकलेलं आहे। कुकरची शिटी काढून मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे पहा, अशा प्रकारचा व्हाईट कलरचा छोटासा प्लास्टिकचा पाईप आहे, तो आपण शिटी काढलेल्या ठिकाणी व्यवस्थित बसवून घेऊ। त्यानंतर जे आपण मोड आलेले मटके असो किंवा चवळी असो जे बाजारातून आणले तर त्याला अशा पद्धतीने सॅनिटायझर करायचा आणि सॅनिटायझर गॅसजवळ अजिबात न्यायचा नाही। बाहेर हॉलमध्ये मी हे सॅनिटायझर करून आणले आणि त्यानंतर एका बाउलमध्ये टाकले। आता याच्यावरती प्लेट झाकून मी व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवणार आहे, आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण वापरू शकतो। तर कुकरमधील आता पाणी गरम झालेलं आहे, हे पहा नळीवाटं वाफ येत आहे। तर पाण्याची आपल्याला सुरुवातीला वाफ द्यायची, तर एकदम गॅसची फ्लेम कमी करायची। तर या ठिकाणी लिंबू, कारलं आणि गिलके आहेत। तर हे पहा, 30 सेकंद जवळपास आपल्याला ही पाण्याची वाफ द्यायची आहे। तर वांगे, बटाटे, टोमॅटो आहेत एकीकडे, याला सुद्धा हे पहा अशा प्रकारे वाफ द्यायची। आपल्या हाताला ही वाफ लागू शकते, दुरून थोडासा पाईप धरायचा। त्यानंतर मक्याचे कणीस आहे, पानकोबी आहे, हिरव्या मिरच्या आहेत। तर हे पहा अशा प्रकारे आपल्याला वाफ द्यायची। भाजीपाला अजिबात खराब होत नाही। आज मी कित्येक दिवस झालं अशाच पद्धतीने भाजीपाल्यांची काळजी घेते। तर व्यवस्थित आपली आता वाफ देऊन झालेली आहे। तर आता पालेभाज्या कशा, तर हे पहा अशा पद्धतीने एका मोठ्या ताटामध्ये मी एक एक करून भाजी घेत आहे आणि फक्त 30 सेकंदच आपल्याला वाफ द्यायची। त्यानंतर अळूची पानं आहेत, त्यानंतर शेपूची जुडी, त्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता। तर अशा प्रकारे पालेभाज्या आणि ज्या वेगवेगळ्या आपण भाज्या केल्या होत्या त्यासुद्धा वाफ देऊन झालेल्या आहेत आणि ज्या त्या ठिकाणी ते व्यवस्थित आहेत। तर आता काय करायचं, एक 5 मिनटं झाल्यानंतर थंड पाण्यामध्ये आपल्याला याला धुवून घ्यायचे। ती जी आपण वाफ दिलेली आहे तर त्यासाठी एक 5 ते 10 मिनटं जाऊ द्या आणि त्यानंतर मग थंड पाण्याने धुवायच्या। तर एका टबामध्ये मी जास्तीचं पाणी घेतले आणि एखादा चमचा असं तुरटी टाकलेली आहे, म्हणजे तुरटीची पावडर। तर ती हाताने व्यवस्थित मिसळून घ्यायची पाण्यामध्ये आणि त्यानंतर पाण्यामध्ये बटाटी, वांगी, आपण जे कारली, जे भाजीपाला आपला आणलेला आहे तो अशा पद्धतीने परत थंड पाण्यात धुवून घ्यायचा, म्हणजे यावरती माती वगैरे असेल तेही निघून जाते। विषाणू तर अजिबात राहणार नाही, कारण आपण अगोदर गरम पाण्याची वाफ दिली तो त्या ठिकाणीच तो मेलेला आहे जरी असला तरी। आणि त्यानंतर थंड पाण्यातून आपण काढतोय म्हणजे हा भाजीपाला व्यवस्थित स्वच्छ होतोय। हे पहा, या ठिकाणी माझ्याकडे अशी एक प्लास्टिकची मोठी जाळी आहे, तर त्याच्यामध्ये हा भाजीपाला काढून घेते। तर आम्ही दर 15 दिवसांनी एकदा भाजीपाला आणतो। तर हा जो भाजीपाला आणलाय तर हा जवळपास 8 ते 10 दिवसापर्यंत जाईल आणि त्यानंतर जे उरलेले दिवस आहेत 5-7 दिवस, तर घरी जे आपल्या डाळी आहेत किंवा आपण वर्षभराच्या उन्हाळी वडे करून ठेवतो, सांडगे, तर त्याची भाजी करता येईल। बेसन आहे, कांद्याची चटणी आहे, असे भरपूर, शेंगदाण्याची आमटी आहे, असे भरपूर जे काही पदार्थ आहेत ते आपण 4-5 दिवसात करू शकतो। तसं हा भाजीपाला संपल्यानंतर मी 5-6 दिवस घरच्याच भाज्यांमध्ये काढते
आणि त्यानंतर परत 15 दिवसांनी असा एकदाच भाजीपाला मी आणून घेत असतो. तर हे पहा, आता सर्व भाजी धुवून झाले. आता पालेभाज्या धुवायच्या. तर हे पहा, अशा प्रकारे त्या पालेभाज्यासुद्धा मी धुवून घेते. आता तुम्हाला असं वाटेल की या पालेभाज्या जास्त दिवस टिकणार नाहीत, तर मैत्रिणींनो 2 ते 3 दिवस पालेभाज्यांना अजिबात काही होत नाही. हे पहा, अशा प्रकारे पाण्यामध्ये धुवून व्यवस्थित ते झडकून घ्यायच्या आणि अशा प्रकारे व्यवस्थित उभ्या ठेवायच्या. यामध्ये मातीसुद्धा असे तुम्ही पाहू शकता, पाणी किती म्हणजे खराब निघतंय ते. तर हे एवढ्याच वेळेस मी धुत नाही, तर ज्या वेळेला आपल्याला करायचं आहे भाजी त्यावेळेला सुद्धा मी हा पाण्यामधून काढूनच घेत असते. म्हणजे पहा याची स्वच्छता किती होते. वाफ देणं, त्यानंतर थंड पाण्यात धुणं आणि परत भाजी करते वेळेस पिण्याच्या पाण्याने धुवून घेत असते. म्हणजे जवळपास 3 वेळेस भाज्या स्वच्छ करण्याची ही प्रोसेस होते. आता मला याची सवय होऊन गेली आणि 15 दिवसामध्ये आपण 1 तास तर स्वच्छतेसाठी या भाजीपाल्याच्या देऊच शकतो. तर सगळ्या भाज्या आता धुवून झाल्यात. तर 2 ते 3 चाळण्या आहेत माझ्याकडे हे पहा अशा प्रकारच्या. तर त्यामध्ये मी वेगवेगळ्या काढून घेतल्यात आणि या जाळीमध्ये फक्त पालेभाज्या म्हणजेच कढीपत्ता, कोथिंबीर, शेपू, कांद्याची पात, दुधी भोपळा आणि मक्याचं कणीस हे सर्व ठेवलेलं आहे. म्हणजे मोकळी जागा राहील आणि त्यांना हवा लागेल असं. कोरड्या कपड्याने किचन वटा मी पुसून घेतलेला आहे आणि एका साईडला जाळी ठेवली आणि या ज्या 3 जाळ्या आहेत तर वरती अशा प्रकारची खिडकी आहे आणि एक वितीचा असा स्पेच आहे, तर त्याच्यावरती हे मी ठेवून टाकले. म्हणजे खिडकीतून मोकळी हवा पण येईल आणि भाज्या चांगल्या म्हणजे सुकतील, त्यामध्ये पाणीसुद्धा राहणार नाही. तर जवळपास 2 ते 2.5 तासापर्यंत मी असंच ठेवणार आहे. आणि त्यानंतर हे पहा, फ्रीजमध्ये भाजी ठेवण्यासाठी माझ्याकडे अशा प्रकारचे प्लास्टिकचे डबे आहेत. तर जर चुकून 1-2 थेंब तरी पाणी राहतच भाज्यांमध्ये, तर कॉटनच्या नॅपकिननं ह्या अशा प्रकारे मी पुसून ठेवते. तर पालेभाज्यामध्ये सुद्धा पाणी नाही, तुम्हाला दाखवते मी. या भाज्या सर्व व्यवस्थित आपल्याला नेहमी आपण जसं निवडतो त्याप्रमाणे आपल्याला निवडता येतात. तर हे पहा, मी जवळपास 2.5 ते 3 तास झाल्यानंतर सर्व भाज्या व्यवस्थित पुसून निवडून ठेवल्या. तर काही भाज्या खाली ठेवलेल्या आहेत, म्हणजे बटाटी, वांगी, टमाटी. आणि हे पहा, डब्यांमध्ये मी भाजीपाला निवडून ठेवला आहे. तर आळूची पानं अशा प्रकारे व्यवस्थित देठं तोडून, त्यानंतर कांद्याची पात, वेगळे कांदेसुद्धा केलेले आहेत. आणि हे पहा, शेपू अशा प्रकारे निवडली. तुम्ही पाहू शकता एकदम कोरडी आहे. जवळपास 2 दिवस तरी ही भाजीला काहीच होणार नाही. तर सुरुवातीला ज्या आपल्या पालेभाज्या आहेत तर 4 दिवसात संपवायच्या, 4-5 दिवसामध्ये. आणि त्यानंतर आपले बटाटे, वांगी, दुधी भोपळा हे 5-7 दिवस चांगलं राहू शकतं. तर हे पहा, कोथिंबीर अशा प्रकारे मी निवडून चांगली कट करून सुद्धा ठेवली. म्हणजे डायरेक्ट आता फक्त पाण्यातून ओली करायची आणि फोडणीमध्ये टाकायची. तर या डब्यामध्ये व्यवस्थित राहतं. तर हे पहा, लिंबूसुद्धा छोट्या डब्यामध्ये बसलेले आहेत. म्हणजे 7 डबे आहेत हे, म्हणजे मोठ्यापासून लहानापर्यंत असा एक सेटच आहे. एकदम व्यवस्थित भाज्या राहतात. जवळपास 8 ते 10 दिवस आरामात ह्या भाज्या टिकतात. फक्त सुरुवातीला मी पालेभाज्या करून घेते. तर हे पहा, कढीपत्तासुद्धा एकदम भारी असा, पानंसुद्धा सुकलेत, ते कॅरीबॅगमध्ये मी टाकून ठेवलेत. तर अशा पद्धतीने भाज्यांची मी काळजी घेत असते. तुम्हाला सुरुवातीला हे काम अवघड वाटेल, पण या काळामध्ये भाजीपाल्यांची अशीच काळजी घ्यावी. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.